हॅलो, कसे आहात आपण सगळेजण? तुम्हाला असं वाटेल अचानक ही कशी तब्येतीची चौकशी करते, पण पावसाळा आला आहे ना. आणि पावसाळा आला की लगेच आपल्याला काय आठवतं की भजी, वडा. हो, आज ना मी ब्रेड समोसा घेऊन आली आहे सगळ्यांकरता. आणि आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. अरे, रेसिपीला सुरुवात करूया कसं म्हटली मी तर आपल्याला नमस्कारच नाही केला. नमस्कार, मी मुग्धा बोरसे रुचकर मेजवानीवर आपलं स्वागत करते. बडीशेप 1 टेबलस्पून, धना 1 टेबलस्पून आणि जिरं 1 टेबलस्पून, सगळं समप्रमाणात घेतलं आहे. याला आपल्याला स्लो गॅसवरच करायचं आहे. हा जो मसाला आहे ना, हा आपल्याला खूप बारीक करायचा नाही आहे, थोडासा जाडसर ठेवायचा आहे. बारीक केला ना, बारीकची चव आणि जाडसरची चव थोडी वेगळी लागते. हे छान अगदी तोंडात येतं ना, मध्ये मध्ये एकदा ना छान वाटतो, म्हणून तो थोडा जाडसर ठेवला आहे. आणि म्हणून मी मिक्सरमध्ये बारीक केला नाही आहे त्याला. हा बघा, असा एवढा जाडसर तरी ठेवावा लागतो. समोसाच्या स्टफिंगमध्ये ना आपल्याला आता आणखीन एक वाटण लागणार आहे. हे फक्त थोडंसं क्रश करायचं आहे. यामध्ये मी ह्या 3 मिरच्या आणि हा पुदिना, थोडी कोथिंबीरही मी टाकते. हे मी थोडं क्रश करून आणते. आपण बघत असाल की हे किती जाडसर ठेवलं आहे. ते फक्त क्रश केलं आहे, एकदम बारीक पेस्ट केली नाही आहे त्याची. स्टफिंगचे दोन्ही मसाले झालेत. आता आपल्याला स्टफिंगची तयारी करून घ्यायची आहे. मी पॅन ठेवला आहे. पॅन गरम होण्याची वाट बघूया. अगदी थोडं 1 टेबलस्पून मी तेल टाकणार आहे. हा आपला मिरची, पुदिना आणि कोथिंबीरीचा मसाला जो आपण क्रश केला आहे तो टाकते. जरा छान परतवून घेऊया. इथे मी हा मसाला आणि जो आपण रोस्ट केला तो मसाला एकत्र वाटला नाही, कारण होतं कसं ना, जिरं, बडीशेप आणि धने यामध्ये टाकलं तर थोडंसं कडवट चव लागते, म्हणून दोन्ही वेगळे वेगळे मी केले. लगेचच यामध्ये मी बटाटा टाकते. हा उकडलेला बटाटा आहे. 4 बटाटे होते, उकडून घेतले आणि फोडी करून घेतल्या आहेत त्याच्या. यामध्ये आपल्याला 1/4 कप फ्रोझन हा वाटाणा आहे तो टाकणार आहोत. आता इथे आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत. हा जो आपण रोस्ट केलेला मसाला आहे ना, तो देखील टाकणार आहोत. ही आमचूर पावडर अर्धा टेबलस्पून आहे. आपला समोसाचा मसाला एकदम छान झाला आहे, स्टफिंग एकदम छान झालं आहे. आता मी गॅस बंद करते आणि थोडं मॅश करून घेते. अगदी थोडं, जास्त नाही. आपले बटाटे उकडलेले आहेत आणि बऱ्यापैकी ते बारीक झालेत. झालं आता आपलं स्टफिंग तयार. समोस्याचं स्टफिंग तर आपलं झालं आहे, पण आता कवरिंग करायचं, त्यासाठी आपल्याला ब्रेडची कटिंग करून घ्यायची आहे. ती आता आपण सुरुवात करूया. हे आपले चारी बाजूनी कटिंग झालेत. ह्या साईडच्या कडा ज्या उरल्या आहेत ना, त्या तुम्ही टाकून देऊ नका. त्यांचे ब्रेड क्रम्स अतिशय सुंदर होतात. हे ना तव्यावर जरी तुम्ही गरम केले किंवा उन्हात ठेवले, मायक्रोवेव्हमध्ये जरी गरम केले आणि मस्त खडखडीत गरम झाले आणि कडक झाले ना, तर मिक्सरमध्ये ते ग्राइंड करा. छान अगदी मस्त त्याचे ब्रेड क्रम्स तयार होतात. आता ह्या सगळ्या स्लाइस मी बाजूला ठेवते आणि एक एक स्लाइस लाटून घेते.
अगदी खूप प्रेस नाही करायचं आहे, अगदी हलकेच हाताने त्याला लाटायचं आहे. अशा पद्धतीने सगळे ब्रेड आपण कट केलेत. आता आपल्याला ना एक स्लरी लागणार आहे, ती करून घेणार आहोत. हा मैदा आहे, मैद्यामध्ये मी थोडं पाणी मिक्स करते. स्लरी करताना आपल्याला इथे थोडंसं कोमट पाणी घ्यावं लागेल. थंड पाणी टाकलं ना तर बऱ्यापैकी त्याच्यात लम्प्स होतात, म्हणून मी थोडं कोमट पाणी घेतलं आहे. आणि अगदी पातळसर करायची, असं खूप घट्ट करायची नाही आहे आपल्याला. तुम्हाला अगदी स्लरी करायची नसेल तर तुम्ही पाणी लावलं तरी चालेल, त्यापेक्षा हे जरा बेटर आहे. अशी स्लाइस घेतल्यानंतर आपल्याला ह्या बाजूला असं थोडी स्लरी लावून घ्यायची आहे. हा भाग उलटा करायचा आहे. उलटा केल्यानंतर व्यवस्थित आपलं स्टफिंग बाहेर निघणार नाही याची काळजी घ्यायची. व्यवस्थित पॅक करायचं. त्याचबरोबर आपल्याला इथे सुद्धा हे लावून घ्यायचं आहे. हाताने लावलं तरी चालेल, फक्त कडा आपल्याला छान ओल्या करून घ्यायच्या आहेत की त्या सुटणार नाहीत असं. आणि आता स्टफिंग करणार आहोत. छान व्यवस्थित दाबून भरायचं आणि सगळ्या बाजूनी छान चिकटवायचं. झाला आपला समोसा तयार. अशा प्रकारे सगळे ब्रेड समोसे आपण तयार करून घेणार आहोत. आपले सगळे समोसे झाले. बाजूला मी तेल गरम करायला ठेवलं होतं, आता ती तळायला सुरुवात करणार आहोत. आपल्याला ब्रेड समोसा आहे ना, तो जरा मध्यम आचेवरच तळावा लागणार, नाही तर तुम्ही फास्ट केला तर वरती फक्त जास्त जळेल आणि आतमध्ये कच्चाच राहील. आपले सगळे समोसे तळून तयार आहेत. आपले ब्रेड समोसे तयार झालेत. ते तुम्ही वेगळ्या वेगळ्या चटण्यांबरोबर ट्राय करू शकतात, पण मी तर ना आल्याच्या चहाबरोबर खूप एन्जॉय करते हे समोसे. तुम्हाला माझी ही चटणी पण माहिती असेल बघा. त्या चटणीचं तुम्हाला रेसिपी हवी असेल तर तुम्ही मला नक्की कमेंट्सद्वारे कळवा. आणि दुसरी गोष्ट मी तुम्हाला सांगितलं आहे, वेगळ्या वेगळ्या फिलिंग आपण टाकून समोसे करू शकतो. तेही तुम्ही सांगा की तुम्हाला कुठल्या प्रकारचा समोसा आवडला. अशा छान छान रेसिपी करण्यासाठी बघत राहा रुचकर मेजवानी.